हॅलो फ्रेंड्स, क्लास 12 फिजिक्स सुपरपोजिशन ऑफ वेव्स या चॅप्टरमध्ये आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट पाहायचा आहे, तो म्हणजे फ्री व्हायब्रेशन्स. फ्री व्हायब्रेशन्स. सपोज हे जे आहे याला कन्सिडर करा की हा काय तर एक ऑब्जेक्ट आहे किंवा याला एक पेंडुलम कन्सिडर करा. काय कन्सिडर करा? पेंडुलम. म्हणजे हा काय तर एक स्ट्रिंग आहे किंवा एक सपोर्ट आहे, बरोबर आहे. आणि याच्या एंडला एक असं हेवी मास आहे. काय हेवी मास आहे. आता हे जर या पोझिशनला स्टेबल आहे म्हणजे ही झाली याची मीन पोझिशन किंवा ही झाली याची इक्विलिब्रियम पोझिशन. कोणती पोझिशन? इक्विलिब्रियम. ठीक आहे. आता काय करतो मी, हा आपल्याला ऑब्जेक्ट आहे, या ऑब्जेक्टला त्याच्या इक्विलिब्रियम पोझिशन पासून काय करतो? डिस्प्लेस करतो. डिस्प्लेस केलं ना, हे त्याची इक्विलिब्रियम पोझिशन आहे, इथून त्याला डिस्प्लेस केलं, दुसऱ्या पोझिशनला आणलं. ठीक आहे. आणि इथून मी त्याला रिलीज करतो. इथून मी त्याला काय करतो? रिलीज करतो. ठीक आहे. आता रिलीज केल्यानंतर हा काय परफॉर्म करत आहे? ऑसिलेशन. बरं. इथून तर इथपर्यंत जे त्याचे ॲम्प्लिट्यूड आहे, विथ द टाइम ॲम्प्लिट्यूड काय होत आहे? आता कमी होत आहे ना. ॲम्प्लिट्यूड काय होत आहे? कमी होत आहे. ॲम्प्लिट्यूड म्हणजे काय? तर इक्विलिब्रियम पोझिशन पासूनचं मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट. बरं. पुन्हा इक्विलिब्रियम पोझिशन, पुन्हा मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट. तर हे इक्विलिब्रियम पोझिशन पासून जे मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट आहे याला म्हटलं जातं ॲम्प्लिट्यूड. लक्षात घ्या. आता व्हेन object is displaced from its equilibrium position and release, okay, it performs free vibrations. With that time काय झालं? amplitude is decreasing and it comes to rest. If this object is coming to rest after some time, it means there are some resistive forces. हा जर ऑब्जेक्ट काही वेळाने स्टॉप होत आहे, रेस्ट होत आहे, म्हणजे काहीतरी याला असे फोर्सेस आहे बाजूला की त्याला रेजिस्ट करत आहे, अपोज करत आहे. कशाला? मोशनला. बरोबर. म्हणून त्याची ॲम्प्लिट्यूड जे आहे ते कंटिन्युअसली काय होत आहे? डिक्रीज होत आहे. अँड आफ्टर सम टाइम इट कम्स टू रेस्ट. आता बघा, इथे जो अपोजिंग फोर्स आहे किंवा रेजिस्टिव्ह फोर्स आहे तो काय असायला पाहिजे? फ्रिक्शनल फोर्स. फ्रिक्शन ऑफर्ड बाय द मीडियम टू द मोशन. बरोबर आहे ना. आता फ्रिक्शन जसं ते एअर एक मीडियम आहे, हे एअर काय करते? याला अपोज करते. काय करते? अपोज करते. म्हणून त्याची जी ॲम्प्लिट्यूड आहे ते कंटिन्युअसली डिक्रीज होते आणि तो काय? तो रेस्टला येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण फक्त याला एकदा डिस्प्लेस केला आणि याला रिलीज केलं. एक्सटर्नल फोर्स अप्लाय करताय का? नाही. एक्सटर्नल फोर्स आपण अप्लाय करत नाही. बरोबर. त्यानंतर बघा, आता याची फ्रिक्वेन्सी जर पाहिली तर एका सेकंदात काहीतरी सायकल्स कंप्लीट करेल. राईट. नंबर ऑफ सायकल्स कंप्लीटेड इन 1 सेकंड, त्यालाच आपण फ्रिक्वेन्सी म्हणत असतो. तर आता आपण दिस बॉडी इज नॉट अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ एनी एक्सटर्नल फोर्स. आपण याच्यावर कंटिन्युअस फोर्स अप्लाय करत आहे का? नाही. दिस बॉडी इज नॉट अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ एनी एक्सटर्नल force. No force is applied, just a body is displaced from its equilibrium position and released. It performs free vibration, and the frequency with which free vibrations are performed are called as natural frequency. त्यालाच काय म्हटलं जातं? नॅचरल फ्रिक्वेन्सी म्हटलं जातं. तुम्ही करू शकता. मी हे जे सांगत आहे हे सांगत असताना तुम्हाला नोट्स पाठवल्या, त्या नोट्स तुमच्या समोर ठेवा. ॲज इट इज तुम्हाला सगळं समजून जाईल. बरोबर आहे. तर यामध्ये काय होते, परंतु हे जे मीडियम आहे, मीडियम याला अपोज करते म्हणून याची ॲम्प्लिट्यूडही कमी होत जाते. का कमी होत जाते? याची ॲम्प्लिट्यूड, इट लुजेस एनर्जी. मग आता मला सांगा, जर इथे एअर आहे, एअर याला रेजिस्ट करत आहे मुवमेंटसाठी, तर काय होते? याची एनर्जी कमी होत जाते. एनर्जी काय होत जाते? कमी होत जाते. हे 2-4 पॉईंट मी इथे बोर्डवर मांडतो. बघा, फ्री व्हायब्रेशन्स केव्हा? तुम्हाला जो ऑब्जेक्ट आहे, ऑब्जेक्ट हा डिस्प्लेस केला जातो. ऑब्जेक्ट इज डिस्प्लेस फ्रॉम इट्स इक्विलिब्रियम पोझिशन and release. Okay. Then it performs free vibration. There are some dissipative forces. Dissipative forces म्हणजे काय? opposing forces like that of the resistance offered by medium. काय तर A आहे. रेजिस्टन्स म्हणा फ्रिक्शनल फोर्स म्हणा. काय म्हणा? फ्रिक्शनल फोर्स. महत्त्वाचं म्हणजे जे ॲम्प्लिट्यूड आहे, ॲम्प्लिट्यूड कंटिन्युअसली डिक्रीज होत जाते.
एनर्जी जी आहे एनर्जी सुद्धा लूज होत जाते, कमी होत जाते. एनर्जी का कमी होत जाते? द ऑब्जेक्ट विच परफॉर्म्स फ्री व्हायब्रेशंस loses energy and amplitudes continuously goes on decreasing because some energy is lost to overcome the resistance जे होत आहे यामुळे त्याला ओव्हरकम करण्यासाठी एनर्जी काय होत आहे? लूज होत आहे एम्प्लिट्यूड. महत्वाचं म्हणजे अजून नो एक्सटर्नल फोर्स इज अप्लाइड. Just body is displaced from its original position and released. The frequency with which free vibrations are performed are called as natural frequencies. याला म्हटलं जातं त्याच्या नॅचरल फ्रिक्वेन्सीज. म्हणजे कोणताच फोर्स अप्लाय होत नसताना ज्या फ्रिक्वेन्सीने ते व्हायब्रेशन्स परफॉर्म होतात त्याला म्हटलं जातं नॅचरल फ्रिक्वेन्सी. ओके, तर आणि ही जी नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे it totally depends on the body which is performing free vibration. याचे जर एक्झाम्पल घेतले तुम्ही फ्री व्हायब्रेशनचे तर सिंपल पेंडुलमचे एक्झाम्पल, displaced from its equilibrium position and release. It performs free vibration with some natural frequency because no external force is applied. Amplitude is decreasing, it is losing energy, resistance is offered by the medium. ओके, तर हे सर्व यालाच फ्री व्हायब्रेशन्स म्हटलं जातं. याच्यामध्ये दुसरं एक्झाम्पल घ्या, गिटार. बरं, गिटारचा जो स्ट्रिंग आहे त्याला एका ठिकाणी असं प्लग केल्यानंतर सोडून द्या, बरोबर तो तार व्हायब्रेट होत जातो आणि एकचदा प्लग करा आणि सोडून द्या, तो व्हायब्रेट होत राहतो फॉर सम टाइम अँड इट विल कम टू रेस्ट आफ्टर सम टाइम. बरोबर आहे ना? तर ते सुद्धा एक्झाम्पल आहे कशाचं? फ्री व्हायब्रेशनचं. ओके, त्यानंतर आपल्याला जो नेक्स्ट पॉइंट पाहायचा आहे तो नेक्स्ट पॉइंट आहे फोर्स व्हायब्रेशन. आता फोर्स व्हायब्रेशन जे आहे हा असा पॉइंट आहे की फोर्स व्हायब्रेशन केव्हा होते? तर फोर्स व्हायब्रेशन्स ऑकर्स under the influence of periodic external force. हा महत्वाचा पॉइंट आहे. पिरियॉडिक एक्सटर्नल फोर्स. बघा, फोर्स मध्ये भाग पाडला जात आहे कंटिन्युअसली त्याच्यावर. पिरियॉडिक म्हणजे काय? आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाइम, आफ्टर एव्हरी 1 सेकंड, आफ्टर एव्हरी 2 सेकंड काय अप्लाय होत आहे? फोर्स अप्लाय होत आहे. आणि अशा वेळी जे व्हायब्रेशन्स बॉडी परफॉर्म करते त्याला म्हटलं जातं फोर्स व्हायब्रेशन. व्हायब्रेशन्स परफॉर्म बाय अ बॉडी अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ पिरियॉडिक एक्सटर्नल फोर्स. आता याचं एक्झाम्पल बघा, ठीक आहे. आता हे जे सिंपल पेंडुलम आहे, सपोज याला काय केलं, एकदा फोर्स अप्लाय केला, इथून मी त्याला पुश करतो, ठीक आहे. पुश केल्यानंतर काय करेल, तो इकडे जाईल, पुन्हा वापस आल्यानंतर मी पुन्हा त्याला पुश करतो, पुन्हा समोर जाईल, पुन्हा इकडे येईल, पुन्हा त्याला पुश करतो. काय झालं? कंटिन्युअसली फोर्स अप्लाय करतात. बघा, आता हा गेला इकडे, पुन्हा फोर्स अप्लाय, बरोबर आहे का? आणि हा जो फोर्स अप्लाय करत आहे मी, हा आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाइम आहे म्हणून वर्ड आलेला आहे पिरियॉडिक. आफ्टर सम टाइम, बरोबर आहे. रिपिटेटिव्ह ऍक्शन आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाइम त्यालाच आपण पिरियॉडिक म्हणतो, बरोबर आहे ना? आणि हा जो काही ऑब्जेक्ट जो फोर्स अप्लाय करत आहे ना तो कंटिन्युअसली अप्लाय करत आहे. म्हणजे याची सुद्धा स्वतःची एक फ्रिक्वेन्सी ऑफ फोर्स अप्लाय करायची, कारण की तो सुद्धा काही सायकल्स कंप्लीट करत आहे विदिन 1 सेकंड. पुढचं याच्यामध्ये असं आहे की फोर्स व्हायब्रेशनमध्ये बघा, जे अँप्लिट्यूड आहे, अँप्लिट्यूड ऑफ फोर्स व्हायब्रेशन डिपेंड्स अपॉन बघा, अँप्लिट्यूड ऑफ फोर्स व्हायब्रेशन डिपेंड करते. हा सर्वात महत्वाचा पॉइंट. डिपेंड्स ऑन द डिफरन्स between natural frequency of a body, okay, and frequency of external periodic force. बघा मी काय म्हणतो, हा सर्वात महत्वाचा पॉइंट की आता अँप्लिट्यूड जे आहे फोर्स व्हायब्रेशनची कशावर डिपेंड करते, तर इट डिपेंड्स ऑन द डिफरन्स बिटवीन नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ अ बॉडी अँड फ्रिक्वेन्सी ऑफ द एक्सटर्नल पिरियॉडिक फोर्स. आता
हा जो ऑब्जेक्ट आहे, हा ऑब्जेक्ट ठीक आहे, हा जर असा कंटिन्युअस त्याच्यावर मी एक्सटर्नल पिरियडिक फोर्स अप्लाय करत आहे, तर याची जी ॲम्प्लिट्यूड आहे बरोबर, मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट फ्रॉम इट्स मेन पोझिशन, हे जे ॲम्प्लिट्यूड आहे इट डिपेंड्स ऑन द नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ द बॉडी. नॅचरल फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, जेव्हा फ्री व्हायब्रेशन परफॉर्म करत असेल त्यावेळेची त्या बॉडीची स्वतःची फ्रिक्वेन्सी, बरोबर आहे, त्यावेळेची स्वतःची फ्रिक्वेन्सी. आणि फ्री व्हायब्रेशन केव्हा परफॉर्म करत असते, व्हेन देर इज अ अब्सेन्स ऑफ एक्सटर्नल पिरियडिक फोर्स, नो फोर्स इज अप्लाइड, द बॉडी इज नॉट अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ एनी एक्सटर्नल फोर्स, बरोबर आहे. फोर्स व्हायब्रेशन केव्हा परफॉर्म होत असते, व्हेन बॉडी इज अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ एक्सटर्नल पिरियडिक फोर्स. मग याची जी ॲम्प्लिट्यूड आहे हे कशावर डिपेंड करते, तर हे डिपेंड करते नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ द बॉडी अँड फ्रिक्वेन्सी ऑफ द एक्सटर्नल पिरियडिक फोर्स. आता बघा पुढचा पॉईंट याच्यामध्ये जो डिफरन्स आहे, हा डिफरन्स जितका स्मॉल असेल, जितका स्मॉल असेल तितकी ॲम्प्लिट्यूड जास्त असेल, जास्त असेल. हा महत्त्वाचा पॉईंट. आणि हा जर डिफरन्स जर लार्ज असेल, लार्ज असेल तर ॲम्प्लिट्यूड जे आहे हे काय असेल, कमी असेल. ॲम्प्लिट्यूड काय असेल, कमी. बघा, इफ द डिफरन्स इज स्मॉल ॲम्प्लिट्यूड इज मोर. जितका डिफरन्स कशामधला, फ्रिक्वेन्सी कशाची, त्या बॉडीची, जे बॉडी व्हायब्रेशन्स परफॉर्म करतात, फोर्स व्हायब्रेशन त्याची नॅचरल फ्रिक्वेन्सी आणि एक्सटर्नल पिरियडिक फोर्स त्याची फ्रिक्वेन्सी, याच्यामधला जो डिफरन्स आहे, ठीक आहे. आणि आता हा जर डिफरन्स बघा लार्ज असेल तर ॲम्प्लिट्यूड कमी असते, आणि डिफरन्स जर स्मॉल असेल तर ॲम्प्लिट्यूड काय असेल, जास्त असते. आता जर मग हा जो डिफरन्स आहे, हा डिफरन्स स्मॉल राहून हा डिफरन्स राहू शकतो 0. आता हा जर डिफरन्स 0 असेल, डिफरन्स काय असेल, 0 असेल, तर डिफरन्स 0 केव्हा असेल, ज्यावेळेस नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ बॉडी परफॉर्मिंग फोर्स व्हायब्रेशन इज इक्वल टू फ्रिक्वेन्सी ऑफ एक्सटर्नल पिरियडिक फोर्स, बरोबर ना. मग मला सांगा, इफ द डिफरन्स बिटवीन द फ्रिक्वेन्सी इज स्मॉल देन द ॲम्प्लिट्यूड इज मॅक्झिमम. बट इफ द डिफरन्स इज 0 म्हणजे मग त्याला डिफरन्स काहीच नाही राहिला, मग ॲम्प्लिट्यूड कमी असायला पाहिजे की जास्त असायला पाहिजे. आपण काय म्हणतात, डिफरन्स कमी आहे तर ॲम्प्लिट्यूड जास्त आहे. मग इथं डिफरन्स 0 आहे म्हणजे एकदम कमी आहे. तर जर असेल, इफ द डिफरन्स बिटवीन द फ्रिक्वेन्सी इज 0, दॅट इज इफ नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ अ बॉडी performing force vibration is equal to frequency of the external periodic force, then the amplitude is maximum. त्यावेळेस ॲम्प्लिट्यूड खूप मॅक्झिमम असेल, जास्त असेल, कारण की डिफरन्स 0 आहे. डिफरन्स जेवढा कमी तेवढे ॲम्प्लिट्यूड जास्त. पण डिफरन्स जर हा 0च असेल तर अशा वेळेचे ॲम्प्लिट्यूड आहे, हे ॲम्प्लिट्यूड काय असते, तर मॅक्झिमम असते. ॲम्प्लिट्यूड काय असते अशा वेळेस, मॅक्झिमम. अँड देन वी से दॅट रेझोनन्स हॅज ऑकर्ड. याला म्हटलं तर रेझोनन्स इफेक्ट, रेझोनन्स इफेक्ट म्हणजे काय, व्हेन natural frequency of a body performing force vibration is equal to the frequency of the external periodic force, we get the maximum amplitude. This is known as resonance. यालाच काय म्हटलं जातं, रेझोनन्स म्हटलं जातं, बरोबर. आता रेझोनन्स हा फोर्स व्हायब्रेशनचा एक वेगळा टाईप आहे. एक असा टाईप आहे की याच्यामध्ये दोघांची फ्रिक्वेन्सी मॅच होऊन जाते. फ्रिक्वेन्सी कोणाची मॅच होऊन जाते, तर बॉडी जो परफॉर्म करत आहे व्हायब्रेशन्स, बरोबर, फोर्स व्हायब्रेशन आणि फ्रिक्वेन्सी ऑफ द एक्सटर्नल पिरियडिक फोर्स मॅच होऊन जाते. कधी कधी आपण मोबाईल, सिंपल आहे, मोबाईल जर चेस्ट जवळ जर ठेवला तर काय होते, चेस्टचे हार्टबीट्स, चेस्टचे जे हार्टबीट्स आहे ते त्याची स्वतःची नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे, लक्षात घ्या. आणि जर मोबाईल ठेवला आणि मोबाईल व्हायब्रेट झाला तर मोबाईल व्हायब्रेशन जे त्याला आपण एक्सटर्नल पिरियडिक फोर्स म्हणू, त्याची फ्रिक्वेन्सी, बरोबर आहे. आणि आपले जे हार्टबीट्स आणि आपण म्हणू की मोबाईलची फ्रिक्वेन्सी जर मॅच होऊन गेली ना
त्या आपल्या हार्टबीट्सचा अँप्लिट्यूड आहे म्हणजे तो अजून जास्त माहिती आहे का हार्टबीट्स वाढून जातील मग म्हणू शकता रेझोनन्स ह्याचा आपण म्हणू शक्यतो आपण काय करत असतो तर मोबाईल जो आहे तो आपल्या चेस्ट जवळ आपल्या हार्ट जवळ ठेवण्याचा आपण अवॉइड करतो बरोबर आहे. तर रेझोनन्स, आता हा जो रेझोनन्स आहे याचे काही ॲडव्हान्टेजेस आणि याचे काही डिसॲडव्हान्टेजेस आहे. पण मी फोर्स व्हायब्रेशनचे 2 एक्झाम्पल सांगून देतो. एक, जेव्हा वॉशिंग मशीन जेव्हा आपण लावतो तेव्हा तो वॉशिंग मशीन कंटिन्युअसली अशी व्हायब्रेट होते, फोर्स व्हायब्रेशन. एक्झाम्पल झालं फोर्स व्हायब्रेशनचं, बरोबर आहे का वॉशिंग मशीन. त्यानंतर ड्रिलिंग मशीन, जेव्हा तो ड्रिल मारतो वॉलमध्ये वगैरे ड्रिल मारायचे असते किंवा आता इथे हे स्क्रू फिट केलेलं आहे त्याला ड्रिल केलेलं आहे तर ते ड्रिलिंग मशीन बरोबर आहे का इलेक्ट्रिक मोटर चालू असते बरोबर आहे का कंटिन्युअसली फोर्स आपला होत राहतो बरोबर आहे का. ते ड्रिलिंग मशीन काय होते व्हायब्रेट होते. एक्झाम्पल आहे फोर्स व्हायब्रेशनचं बरोबर आहे का. ते पबजी वगैरे जर तुम्ही खेळत असाल तुम्हाला वाटतं त्याच्यामध्ये प्लेयर्स काय बंदुका असतात गन असतात बरोबर आहे का ते अशा हालताना दाखवतात फोर्स व्हायब्रेशन. फोर्स फ्री व्हायब्रेशनचं एक्झाम्पल काय सांगितलं मी सिंपल पेंडुलमला काय करा डिस्प्लेस करा फ्रॉम इट्स इक्विलिब्रियम पोझिशन अँड रिलीज पुन्हा फोर्स अप्लाय करायची गरज नाही बरोबर आहे का. तर हा डिफरन्स आहे फ्री व्हायब्रेशन आणि फोर्स व्हायब्रेशन मधला. तुम्हाला फ्री आणि फोर्स व्हायब्रेशन मधला डिफरन्स सुद्धा समजायला पाहिजे. त्याच्या डेफिनेशन सुद्धा आता लिहिता यायला पाहिजे. नोट्स पाठवल्या बरोबर मी जे हे वाक्य बोललो आणि जे नोट्समध्ये त्याला मॅच करा आपोआप तुम्हाला लिहिता येईल. पाठांतर करायची गरज नाही बिलकुल बरोबर. आय होप रेझोनन्स इफेक्ट एक स्पेशल इफेक्ट आहे जेव्हा काय असतं तर difference between the natural frequency of body and frequency of external periodic force is 0, then we get the maximum amplitude. आता रेझोनन्सचे ॲडव्हान्टेजेस आणि जो रेझोनन्स आहे याचे जर तुम्ही डिसॲडव्हान्टेजेस जर पाहिले ॲडव्हान्टेजेस असं आहे की आपण जर रेडिओ किंवा टी व्ही बरोबर आहे का आपण काय करतो बरोबर रेडिओ किंवा टी व्ही जे आहे असा सेट करतो फ्रिक्वेन्सी मॅच करतो. फ्रिक्वेन्सी जे स्टेशनची जिथून ते बँडविड्थ आहे जिथून आपल्याला ते सिग्नल मिळतात त्याची फ्रिक्वेन्सी आणि आपल्या टी व्हीची फ्रिक्वेन्सी आपण मॅच करतो म्हणजे डिफरन्स 0 होते रेझोनन्स होते आणि आपल्याला एकदम क्लिअर व्ह्यू दिसतो क्लिअर पिक्चर दिसते. साऊंड क्वालिटी आणि ज्याला आपण व्हिडिओ क्वालिटी ते एकदम चांगली मिळते बरोबर. त्यानंतर स्पीड ऑफ साऊंड ॲट रूम टेम्परेचर. स्पीड ऑफ साऊंड आता मी बोलत आहे रूम टेम्परेचर इथे जर मला स्पीड ऑफ साऊंड जर काढायचा असेल तर तो कॅल्क्युलेट करता येतो विथ द हेल्प ऑफ रेझोनन्स नो डाऊट. त्याच्यासाठी मला एक ट्युनिंग फोर्क लागेल. त्याच्यासाठी मला एक काय लागेल तर ट्युनिंग फोर्क लागेल बरोबर आहे. ट्युनिंग फोर्क कसा तर त्याची मला फ्रिक्वेन्सी काय तर माहीत आहे कारण की ट्युनिंग फोर्क बरोबर आहे का हा व्हायब्रेट होत राहतो. ट्युनिंग फोर्क जर असेल ट्युनिंग फोर्क ऑफ नोन फ्रिक्वेन्सी जर असेल तर आपल्याला काय काढता येते स्पीड ऑफ साऊंड. नंबर 2. नंबर 3 आपल्याला फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फोर्क सुद्धा काढता येते. फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फोर्क कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युझिंग द इफेक्ट ऑफ रेझोनन्स बरोबर आहे. आणि जर आता बघा जसं मी याला काय कन्सिडर करा की हा एक सपोर्ट आहे हा पाळणा आहे समजा आणि इथे एक मुलगा बसलेला आहे तो झोका घेत आहे स्विंग SWING स्विंग म्हणजे काय होते झोका ही स्विंगिंग आणि इट इज परफॉर्मिंग ऑसिलेशन्स टू अँड फ्रो मोशन इक्विलिब्रियम पोझिशन बरं मॅक्झिमम. आता तो इकडे मॅक्झिममला आला की मी त्याला थोडासा पुश करतो अजून थोडासा पुश करतो आणि ज्या वेळेस फ्रिक्वेन्सी मॅच होऊन जाते रेझोनन्स जर झाला तर बरोबर ते जो स्विंग आहे तो जो पाळणा आहे तो पाळणा मॅक्झिमम ॲम्प्लिट्यूडने व्हायब्रेट होत राहतो. त्या ठिकाणी सुद्धा रेझोनन्स होते बरोबर आहे काय रेझोनन्स होऊ शकतो. पण याचे काही डिसॲडव्हान्टेजेस आहे. जो रेझोनन्स आहे रेझोनन्सचे काही डिसॲडव्हान्टेजेस आहे. जसं ब्रिज पूल बरोबर आहे का जर स्ट्रक्चरली फ्लेक्झिबल ब्रिज असेल बरोबर आहे का स्ट्रक्चरली फ्लेक्झिबल ब्रिज असेल आणि त्याच्यावरून जर आपण म्हणू की सोल्जर्स वगैरे मार्च करत आहे बरोबर आहे का तर मग अशा वेळेस काय होतंय त्या ब्रिजची फ्रिक्वेन्सी नॅचरल फ्रिक्वेन्सी आणि ते जे मार्च करत आहे त्याच्यावर त्यांची फ्रिक्वेन्सी जर मॅच झाली तर तो ब्रिज जो आहे मॅक्झिमम ॲम्प्लिट्यूडने व्हायब्रेट होतो आणि अशा वेळेस कधी द ब्रिज मे कोलॅप्स बरोबर आहे का. त्याच्यानंतर काही सस्पेन्शन ब्रिज असतात. सस्पेन्शन म्हणजे काय ज्याला फुल असा म्हणजे खाली काही फुल असा सपोर्ट नसतो. तुम्ही जर फ्लायओव्हर वगैरे जर पाहता मधात काहीच नसते मधातून उलट व्हेकल्स ये जा करत राहते बरोबर काय. तर अशा वेळेस जो सस्पेन्शन ब्रिज आहे कोणता ब्रिज आहे सस्पेन्शन ब्रिज आहे तर तेथे सुद्धा जर रेझोनन्स झाला
रेझोनन्स झाला तर दॅट मे गेट कोलॅप्स, बरोबर आहे. त्यानंतर आपण एखादी मोटर, समजा विहिरीवर एखादी मोटर लावलेली आहे, मोटरला एक सपोर्ट असतो, बरोबर आहे का. त्या मोटरच्या व्हायब्रेशनमुळे तो सपोर्ट सुद्धा व्हायब्रेट होत राहतो आणि तो जो सपोर्ट आहे काही दिवसांनी आपोआप लूज पडतो. काय झालं, रेझोनन्स झालं. फ्रिक्वेन्सी ऑफ द व्हायब्रेशन्स ऑफ दॅट मोटर and the frequency of that support gets matched, resonance occur and that support may damage after some days. शिप जे आहे, शिप जेव्हा समुद्रामधून जात राहते तर थोडेफार असे रोल होत राहते, थोडीफार. तुम्ही जर एखाद्या वेळेस बोटमध्ये जरी बसले तर बोट थोडीफार अशी होत राहते, बरोबर आहे ना. आणि अशा वेळेसच जर तुमच्या जे शिप किंवा बोट आहे जे रोल होते 2-3 डिग्रीने, काही वाटत नाही, पण जास्तच जर रोल झाला तर मग आपल्याला भीती वाटते की काही पळून जाईल का शिप. मग रोलिंग ऑफ शिप, ROLLING, रोलिंग ऑफ शिप, बरोबर आहे का, त्याची स्वतःची नॅचरल फ्रिक्वेन्सी. आणि अशा वेळेस ज्या वेव्ह झाल्या, सी वेव्ह झाल्या, त्याची जर फ्रिक्वेन्सी मॅच होऊन गेली, हा तर स्वतःहून रोलच होत आहे, बरोबर आहे का. आणि ज्या सी वेव्ह आहेत त्याची जर फ्रिक्वेन्सी मॅच झाली तर मग रोलिंग वाढून जाईल, ॲम्प्लिट्यूड वाढून जाईल आणि अशा वेळेस कधी ते शिप, बरोबर काय, ओव्हरटर्न होण्याची सुद्धा काय असते, शक्यता असते. हे त्याचे डिसॲडव्हान्टेजेस. म्हणजे स्ट्रक्चरली फ्लेक्झिबल ब्रिज असेल, बरोबर काय, सस्पेन्शन ब्रिज असतात. एखाद्या वेळेस हवा आहे ते खूप जास्त, हवेची फ्रिक्वेन्सी, इफ द फ्रिक्वेन्सी ऑफ द वाइंड अँड द सस्पेन्शन ब्रिज मॅचेस, रेझोनन्स ऑकर अँड ब्रिज मे कोलॅप्स. आय होप तुम्हाला समजलं असेल फ्री व्हायब्रेशन, फोर्स व्हायब्रेशन आणि रेझोनन्स, बरोबर. फ्री व्हायब्रेशन, नो एक्सटर्नल फोर्स, displace the body from its equilibrium position and release. Amplitude goes on decreasing, it loses energy, comes to rest after some time, and the frequency with which free vibrations are occurred is known as natural frequency. कोणताच फोर्स नाही, बरोबर आहे का, तो स्वतःहून व्हायब्रेट होत राहतो. इट मेंटेन इट्स ओन मोशन, बरोबर आहे, फ्री व्हायब्रेशनमध्ये. त्यानंतर फोर्स व्हायब्रेशन ऑकर व्हेन or under the influence of external periodic force. मग अशा वेळी आता येथे जी काही फ्रिक्वेन्सी आहे इट डिपेंड्स ऑन द बॉडी. आणि फोर्स व्हायब्रेशनमध्ये जेव्हा आपल्याला ॲम्प्लिट्यूड महत्त्वाचं आहे, ॲम्प्लिट्यूड डिपेंड्स ऑन द डिफरन्स बिटवीन द नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ द बॉडी अँड फ्रिक्वेन्सी ऑफ द एक्सटर्नल पिरियॉडिक फोर्स. If this difference is small, amplitude is maximum, and if this difference is zero, amplitude is maximum. Then the resonance occurs. Resonance has some advantages, some disadvantages. ठीक आहे. आय होप इथपर्यंत तुम्हाला हे जे पॉईंट आहे हे पॉईंट बरोबर समजले असतील. थिअरॉटिकल पॉईंट आहे अँड इझी टू अंडरस्टँड.